नमस्कार, मी अनिल शिंदे, टाटा रॅलीज नागपूर हेडक्वार्टर या कंपनीतर्फे मी नागपूर हेडक्वार्टरला कार्यरत आहे. तर आज आपण एक अशा शेतकऱ्याची यशोगाथा आज आपण बघणार आहे की त्याने प्रथमतः पहिल्या वर्षी टरबूजा पिकाची लागवड करून उत्तम असे भरघोस उत्पादन मिळवून त्याने एका प्रकारचा रेकॉर्ड तयार केलेला आहे. तर आपण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या इथे शेतावर सुद्धा आपण आलेलो आहे. त्यांची टरबूजची तोडणीसुद्धा चालू आहे. नागपूर मार्केटला ते टरबूज घेऊन जात आहे. तर आपण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याकडूनही त्यांच्या प्रतिक्रिया संपूर्णपणे जाणून घेऊ. नमस्कार. तुमचं पूर्ण नाव? प्रफुल्ल नामदेवराव ठाकरे शेतकरी, राहणार ब्रह्मपुरी, जिल्हा नागपूर. नागपूर. तुम्ही टरबूजची शेती जवळपास किती वर्षापासून करत आहे? हे पहिलंच वर्ष आहे. पहिलंच वर्ष आहे. आणि जवळपास तुम्ही किती एकरामध्ये केलेलं आहे टरबूज लागवड? 1 एकर. आणि हे जे तुम्ही जे टरबूज बियाणं लागवड केलेलं आहे कुठल्या जातीचं आहे? टाटा रॅलीज. टाटा रॅलीज कंपनीचा मधुलिका. मधुलिका. हे तुम्ही जवळपास किती तारखेला लागवड केलेलं आहे? 1 जानेवारी. जवळपास 1 जानेवारीला. आणि आजची जवळपास 31 मार्च, म्हणजे जवळपास 85 ते 90 दिवसामध्ये तुमचं टरबूज काढणीला आला. तुम्हाला म्हणजे जे आता तुम्ही जवळपास आसपास तुमच्या भागामध्ये सुद्धा टरबूज लावणारे शेतकरी असेल, त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला आपलं टाटाचं मधुलिका हे टरबूज कसं काय वाटलं? खूप चांगलं. छोटं आहे पण वजनाला भरपूर आहे. 4-5 किलोपर्यंत वेट आहे. हो. 3.5-4 किलो प्रत्येक टरबूज सारखं आहे. आणि रोगाचं प्रमाण कमी आहे. रोगाचं प्रमाण सुद्धा कमी आहे. खूप कमी. आणि म्हणजे बाकी जे नामवंत कंपन्या ज्या आहेत त्यांच्या टरबूजपेक्षा म्हणजे टाटाचं मधुलिका चांगलं आहे. तुम्ही ना म्हणजे प्रथमतः जसं ट्राय केला तरी पण तुम्हाला रिझल्ट त्याचे चांगले आलेले आहेत. आणि त्याचा जो जे टेस्ट आहे त्याची, ते खाण्याची चव आहे ते कशी काय आहे? खूप चांगली आहे. गोड आहे. गोड आहे. गोड. आणि जवळपास आता तुम्ही पकडून घ्या की पुढच्या वर्षी जर तुम्हाला टरबूज लावायचं झाल्यास तुम्ही कुठल्या टरबूजची निवड करा? हेच बिलकुल हेच. पुढल्या वर्षी मी 5 एकरात हेच मधुलिकाच लावणार. 5 एकरामध्ये तुम्ही टाटाचं मधुलिकाच लावणार आहे. आणि जवळपास तुमच्या परिसरामधले जे शेतकरी आहे टरबूज लावणारे, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल? की लावायचं आहे तर हे लावा टाटाचं मधुलिका. कारण की मी लावला आहे, मी अनुभव घेतला आहे. बेस्ट आहे बाकीपेक्षा. बाकीच्यांनी आणि भरपूरशे मी माझ्या मित्रमंडळींना दाखवला आहे, तर त्यांनी पण चांगलंच म्हटलं आहे. आणि त्यांनी पण असं म्हटलं आहे की लावू भाऊ आपण. जागेवरून तुमच्या व्यापाऱ्यांनी इथून खरेदी केलेला आहे, तर जवळपास किती रुपये किलोनी खरेदी केली? 15 रुपये. 15 रुपये प्रति किलो. 15 रुपये प्रति किलो. प्रति किलोने. म्हणजे जागेवरून फक्त तोडणी तुमच्याकडे आहे, बाकी ते नेणं वगैरे व्यापारी. सर्व त्यांचं फक्त गाडीचं वेट करणे. 15 रुपये किलोच्या. 15 रुपये किलोनी तुम्ही जे आहे तर तुम्ही म्हणजे खुश आहे की म्हणजे काय टरबूज बद्दल तुम्ही लागवडीबद्दल तुम्ही खुश आहे ना? खूप खुश आहे. आणि खूप चांगलं वाटलं यावर्षी पहिल्यांदा करून. जसं म्हणजे अनुभव घेतला, पुढच्या वर्षी अजून जास्त प्रमाणात. ठीक आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही सांगितल्याबद्दल माहिती.